नमस्कार मंडळी, या भागात आपण खास्ता पुरी चाट किंवा पापडी चाट कसं करायचं ते बघणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: खास्ता पुरी, मटकीची उसळ, 2 उकडलेले बटाट्यांवर मी तिखट टाकून घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, तिखट आणि काळं मीठ चवीनुसार, तसंच चिंचेची चटणी आणि बारीक शेव। मटकीची उसळ, शेव आणि खास्ता पुरी कशी करायची ते माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघू शकता। आता खास्ता चाट सर्व कसं करायचं ते आपण बघणार आहोत। त्यासाठी मी प्लेटमध्ये 3 खास्ता पुरी घेतलेले आहे। आता आपण पुरीवर उसळ पसरवून घेणार आहोत। आपण पुरीवर उसळ पसरवून घेतली आहे। आता त्यावर उकडलेला बटाटा, बारीक चिरलेला कांदा, काळं मीठ आणि तिखट, चिंचेची चटणी, बारीक शेव, कोथिंबीर घालून सर्व करू। खास्ता चाट खायला एकदम अप्रतिम लागतं। तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करू शकता। जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा। तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओ बघायला मिळतील। धन्यवाद।